एकीकडे शिक्षकांना त्यांच्या हक्काचा महिन्याचा पगार मिळत नाही आहे हे वास्तव आहे, तर दुसरीकडे एकाच महिन्यात एका शिक्षकाच्या बँक खात्यामध्ये दोनदा पगार जमा झाल्याची देखील घटना मुंबईत घडली आहे. मुंबई पूर्वला कुर्ला भागात राहणारे राजेश सोनवणे दादर नायगाव इथल्या डॉक्टर डी बी कुलकर्णी विद्यालयात गेली 25 वर्ष शिकवत आहेत. सोनवणे यांच्या बँक खात्यात 2014 नोव्हेंबरमध्ये 2 वेळा पगार जमा झालाय. अशा प्रकारे त्यांच्या शाळेतल्या आणखीन 5 जणांच्या खात्यात 2 पगार जमा झालाय. त्यानंतर शाळेकडून सोनवणे यांच्याकडे त्यांच्या बँकेच्या पासबुकची मागणी करण्यात आली. यावरून सोनवणे यांचा संशय बळावला. सरकारकडे याबाबत विचारणा केली असता नजरचुकीनं अशा प्रकारे एकाच खात्यात एकाच महिन्यात 2 पगार जमा झाल्याचं शिक्षण विभागानं सांगितलंय. मात्र अशा परिस्थितीत अतिरिक्त पगार रिझर्व्ह बँकेकडे जमा करणं बंधनकारक असतं. मात्र या प्रकरणात शाळा व्यवस्थापनाची भूमिका पारदर्शी नसल्याचा आरोप शिक्षक राजेश सोनवणे यांनी केलाय. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.